हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल. आज मी तुम्हाला दाखवणार आहे एग बिर्याणी. सो त्याच्यासाठी लागणारं साहित्य आपण बघून घेऊया. घरात जेव्हा आपल्याकडे एग्ज अवेलेबल असतात त्यावेळेला ही आपण झटपट बिर्याणी करू शकतो. हे बासमती तांदूळ मी पाण्यात धुवून स्वच्छ वाळवून घेतले. ही अंडी मी चॉप्ड करून घेतली आहेत. बॉइल्ड एग्ज जी आहेत ती चॉप करून घेतले. कांदा घेतला आहे, टोमॅटो चिरून घेतला आहे, हा तळलेला कांदा, आलं लसूण हिरवी मिरची कोथिंबीरीचं वाटप, ही तमालपत्रीची पानं, मिरी, लवंग आणि दालचिनी हे आपल्याला लागेल. थोडीशी मी एग ही टॉपिंगसाठी घेतलेत डेकोरेशनसाठी. आता आपण बघूया. इथे मी कोथिंबीर घेतली आहे, गरम मसाला, हळद, मिरची पावडर, मीठ, मालवणी मसाला, तेल आणि थोडंसं तूप. चला तर मग साहित्य तर आपलं बघून झालं. सुरुवातीला आपण बिर्याणी राईस करत ठेवूया. त्याच्यासाठी मी गॅसवर एका बाजूला पाणी उकळत ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण हे बाकी इन्ग्रेडियंट्स घालून घेऊया. एका बाजूला पाणी उकळत ठेवलेलं ते आता छान त्याला उकळी आली आहे. आता बिर्याणी राईससाठी आपण त्याच्यामध्ये सुरुवातीला घालूया मीठ, एक मोठा चमचा मीठ घालायचं आहे, कारण आपल्याला जो आपण बिर्याणी राईस करतो त्याच्यासाठी आपल्याला मीठ या पाण्यामध्येच घालायचं आहे उकळताना. तमालपत्रीची पानं घातली आणि आता आपण अख्खे मसाले घालूया. वेलची, लवंग, मिरी, जिरं आणि दालचिनी हे आपल्याला आवडीप्रमाणे आपण घालायचं आहे. त्यातल्या काही गोष्टी तुम्ही स्किप पण करू शकता. एक चमचा तूप घालायचं आहे. तूप किंवा तूप नसेल किंवा आवडत नसेल तर तेल घालू शकता. आणि आता हे चांगलं उकळल्यानंतर त्याच्यामध्ये आपण बासमती तांदूळ जे मी धुवून सुकवून ठेवलेले, सुकवून म्हणजे निथळत ठेवलेले, वेगळे सुकवून ठेवलेले नव्हते, जेणेकरून थोडंसं त्यातलं पाण्याचा कंटेंट निघून जाईल आणि तांदूळसुद्धा चांगला सोक होईल. आता हे तांदूळ ह्या उकळत्या पाण्यामध्ये घालूया आणि आपला भात जो आहे तो बिर्याणी राईस रेडी करून घेऊया. हलक्या हाताने हे मिक्स करायचं आहे आणि चांगलं उकळत ठेवायचं आहे. अर्धा कच्चा शिजल्यानंतर आपण हा भात वाळवून घ्यायचा. आता दुसऱ्या बाजूला आपण अंडा मसाल्याची रेडी करून घेऊया तयारी. एका पॅनमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालूया तमालपत्रीची पानं. 2 पानं ॲड करून घेते मी आणि त्याच्यामध्ये आता घालूया चॉप केलेला कांदा. आता जेव्हा आपण अंडा बिर्याणी जी करतो तेव्हा हा मसाला जो रेडी करतो त्याच्यात आपल्याला कांदा आणि टोमॅटोचं प्रमाण हे जास्ती घालावं लागतं, कारण मसाला नाहीतर जी ग्रेव्ही असते ती कमी होते. चिकनच्या बाबतीत असं होत नाही. चिकनमध्ये जेव्हा आपण बिर्याणी करतो त्यावेळेला ग्रेव्ही तयार होते चिकनच्या पीसमध्ये, पण हे अंड्यामध्ये काय होतं, आपण जेव्हा कांदा टोमॅटोमध्ये सगळे ते चॉप केलेलं अंडी घालतो उकडलेली, त्यावेळेला थोडंसं सुकं होतं तो मसाला, म्हणजे ड्राय होतो. त्यामुळे आपल्याला थोडासा कांदा जास्ती घालायचा. 1 चमचा मीठ घालते. नंतर परत हवं असेल तर आपण मीठ चव बघून घालू शकता. मीठ घातल्यामुळे कांदा पण चांगला लवकर परतला जातो, म्हणून मीठ घालून घेतलं. आणि थोडासा कांदा ब्राउनिश होत आल्यानंतर आता ह्याच्यात चॉप केलेले टोमॅटोज, जवळजवळ मी 4 कांदे आणि 4 टोमॅटो चॉप करून घेतलेत. आणि अंडी जी आपण घेतलेली ती मी टोटल 10 अंडी उकडून घेतलेत. त्याच्यातली 8 जी आहेत ती आपण चॉप केली आहेत आणि 2 आपण वरती थोडीशी डेकोरेशनसाठी ठेवून दिली. आता कांदा आणि टोमॅटो परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये ग्रीन पेस्ट घालूया. आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर याची पेस्ट आपण तयार करून घेतली आणि ती आपण घालूया. आता हे छान आपण कच्चेपणा त्याचा जाईपर्यंत परतून घेऊया. मस्त त्याला वास येतोय आलं लसणीचा. हे चांगलं परतून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालायचे मसाले. मस्त आता हे परतून झालं. ह्याच्याऐवजी तुम्ही कांदा टोमॅटोच्या ऐवजी तुम्ही पेस्टही वापरू शकता, कांदा आणि टोमॅटोची. आता याच्यामध्ये घालूया 1 चमचा हळद, 1 मोठा चमचा हळद घालूया. त्याच्यानंतर मिरची पावडर घालूया. थोडासा मालवणी मसाला, तुमच्याकडे जो साठवणुकीतला मसाला असेल तो तुम्ही घालू शकता. आणि थोडासा गरम मसाला घालते. आणि हे सगळं आता मिक्स करून मसाले या ग्रेव्हीमध्ये परतून घेऊया.
मी इथे रेडीमेड मसाले बिर्याणीसाठी कधीच वापरत नाही. तुम्हाला जर ते फ्लेवर्स आवडत असतील तुम्ही बिर्याणी मसाले पण ॲड करू शकता. पण आपण जेव्हा घरगुती आमच्याकडे जो मालवणी मसाला केला जातो तर त्यामध्ये बरेचसे इन्ग्रेडियंट ऑलरेडी असतात, त्यामुळे वेगळे बाहेरचे मसाले ॲड करायची काही गरज लागत नाही. आता हे होतं आहे तोपर्यंत आपण मध्येच बिर्याणी आपला जो राईस करत ठेवला तो चेक करूया. आता हा आपला राईस जवळजवळ 60% हा शिजला आहे. आता आपण हा वाळून घेऊया आणि थोडंसं फॅन खाली आपण थंड करत ठेवूया. आता हे मसाला आपला जो आहे अंडा मसाला त्याची ग्रेव्ही आणि मसाला छान रेडी झाला आहे. आता याच्यामध्ये आपण चॉप केलेली बॉइल्ड एग्स जी आहेत ती घालून घेऊया. तर हे चॉप करताना पण त्याचे खूप लहान चॉप केलेलं नाही आहे, हे मीडियम साईजचं त्याचं चॉपिंग करायचं आहे. कारण हे जे एग्स पीसेस असतात ते आपल्याला जेव्हा आपण बिर्याणी सर्व करतो किंवा खातो त्यावेळेला हे पीसेस आपल्याला या बिर्याणीमध्ये मिळतात आणि ते खायला खूप छान लागतात. त्यामुळे एकदम बारीक त्याचे तुकडे करायचे नाही किंवा हे किसून घेतात काही जण अंडं, तर तसं केल्यानंतर आपल्याला हे अंडं खाताना ते मिक्स होतं सगळं त्याच्यामध्ये. चॉप केल्यानंतर ते आपल्याला खाताना पीसेस आले तोंडात की खूप छान लागतं. अर्थात तुमच्या आवडीवर आहे, तुम्हाला जसं आवडतं त्या पद्धतीने. आता थोडंसं पाणी घालूया आणि हे झाकून सगळं एक 5 मिनटासाठी लो फ्लेमवर ठेवते, जेणेकरून सगळे मसाले हा जो आपण अंडं घातलं आहे त्याला छान मिक्स होतील आणि आपलं एग बिर्याणीसाठी जो मसाला आहे तो रेडी होईल. पाण्याचं पण प्रमाण खूप जास्त ठेवायचं नाही आहे, अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे जेणेकरून त्याच्यामध्ये मॉइश्चर कंटेंट राहील म्हणून पाणी घालून घ्यायचं. 5 मिनटं झाले बा, आपण चेक करू शकतो. छान त्याची ग्रेव्ही रेडी झाली आहे, एग मसाला रेडी आहे. आता 1-2 मिनटं आपण परत गॅसवर चालू ठेवूया आणि मग गॅस बंद करूया. आणि हा पण जो अंडा मसाला आहे तो थोडं तुम्ही थंड करून पण हा घालू शकता. मग अशी आपण राईस पण करून ठेवला, तो पण थोडासा निवला आहे, खूप जास्त थंड झाला नाही आहे, पण मी आता तो आहे ॲज इट इज वापरते. आता इथे लेअर करताना सगळ्यात खालच्या बॉटम लेअरला मी थोडंसं राईस जो आहे तो घालून घेणार आहे आणि मधल्या लेअरला आपण जो अंडा मसाला रेडी करून घेतला आहे जी ग्रेव्ही ती घालणार आहे. त्यामुळे एक लेअर राईसचा लावल्यानंतर हा मसाला त्याच्यावर छान स्प्रेड करून घ्यायचा, व्यवस्थित पसरायला लागेल हा सगळ्या बाजूनी. छान एक मस्त लेअर त्याचं तयार करून घेऊया. ही बिर्याणी जी असते ती साधारण अर्धा किलो तांदूळ मी घातलेले, पण तुम्हाला जर भाताचं प्रमाण जास्ती वाटलं तर तुम्ही लागेल तेवढाच त्याच्यामध्ये भात वापरा. आता कोथिंबिरीचा एक लेअर घालूया आणि तळलेला कांदा जो आपण घेतला आहे तो थोडासा घालून घेऊया आणि सगळ्यात टॉप लेअरला परत आपण बिर्याणी राईस लावूया. अर्थात बिर्याणी करताना तुमची व्हेरिएशन्स तुम्ही इथे वापरू शकता, तुम्हाला जशा पद्धतीने आवडतं त्या पद्धतीने. मी तुम्हाला फक्त एग बिर्याणीची आयडिया दिली आहे. आता ह्याच्या लेअरच्या वरती आपण परत कोथिंबीर घालूया, तळलेला कांदा घालून घेऊया. तुम्हाला जर कलर्स घालायचे असेल तर तुम्ही घालू शकता, मी इथं वापरत नाही आहे कलर, पण आपण घालू शकतो. आणि टॉपला फक्त आपण जे बॉइल्ड एग्स घेतले स्लाइस करून ते घालून घेऊया. आणि दिसायला पण हे लेअर बिर्याणीचे खूप छान दिसतात. आणि हे लावून झाल्यानंतर त्याच्यावर आपण थोडंसं तूप घालून घेऊया. इथे तुम्ही कांदा जो तळतो आपण त्याचं उरलेलं तेल असतं तेही वापरू शकता किंवा तूप तुम्हाला आवडत असेल तर. आणि असा हा सगळा लेअर लावून रेडी झालं आहे. आता ही बिर्याणी मी दम करत ठेवते चांगली 20 मिनटासाठी बारीक फ्लेमवर आणि मग तुम्हाला मी दाखवते. 20 मिनटं झालेत, ओपन करून मी चेक केले, आपली बिर्याणी रेडी आहे. तुम्ही पण करून बघा, कशी वाटली ती मला नक्की कळवा.